श्री गणेशाय नमः। घाई सगळ्या कन्येवर येते करपाची, बाप्पाच्या एवकाराक भोग अडपाची, बाप्पाची मूर्ती घराती घेऊन येऊपाची। बाप्पा आयलो रे पूजे कलायलो गा, गौरी शंकर ताच्या साथीक पुजलो गा, एका वर्सान मेळी ती एकामेकांक। चौथीच्या निमतान गोड दोड केले गा, बाप्पाक निवेदाक मोदक दाखयले गा, देवाचे प्रासादीक जेवण जेवले गा। आयली रे चवथ आयली, सगळ्याची सगळ्याक धाव धाव झाली, दारां सगळी रंगान रंगयली, बोनेरा तोरणांनी घरां सजली। श्री गणेशाय नमः। घाई सगळ्या कन्येवर येते करपाची, बाप्पाच्या एवकाराक भोग अडपाची, बाप्पाची मूर्ती घराती घेऊन येऊपाची। बाप्पा आयलो रे पूजे कलायलो गा, गौरी शंकर ताच्या साथीक पुजलो गा, एका वर्सान मेळी ती एकामेकांक। चौथीच्या निमतान गोड दोड केले गा, बाप्पाक निवेदाक मोदक दाखयले गा, देवाचे प्रासादीक जेवण जेवले गा। सध्या कोरोनाचे सावड असल्या कारणान लिमिटेड अशा प्रकारे म्हणजे आपापल्या घरात लोकांनी पूजन करून आणि घरातच सगळेजण फॅमिली राहून सगळ्या नियम अटींचे सरकारच्या पालन केल्ले आसा आणि पूजन केल्ले आसा। आणि आज 5वो दीस आसा आणि लोकांनी ह्या निमतान सगळीकडे पूजन करून गणपती गाराणे घातलेले आसा की कोरोनाचे जे संकट आहा ते गणपती बाप्पान दूर करचे, कंप्लीट दूर करचे, देशावरचेच न्हू तर जगातले हे संकट दूर करचे आणि सगळेजण सगळ्यांचे लोकांचे काम धंदे व्यवसाय जे असतात ते सगळे चालू जावचे आणि सगळे सुखान रावचे अशा प्रकारचे सगळ्यांनी गाराणे घातलेले आहा आपल्या गणपतीकडे सार्वजनिक आणि इतर ठिकाणी सुद्धा। तर आज आम्ही हे आमच्या कुटुंबात आमचे जे कुटुंब आसा ते साधारण 38 लोकांचे कुटुंब आसा आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे पूजन केल्ले आसा भक्तिभावान आणि सगळे नियम अटींचे पालन करून ह्या फावटी कोणीच भायर वचोंक ना, आपापल्या गणपतीपुरते रावले आणि त्यामुळे कोरोनाचेर थोडेसे नियंत्रण येयल्लें आसा। तर हे सगळे हे करून आज 5 दिसाचे गणपतीचे विसर्जन जाता, ते विसर्जन सुद्धा सरकारान घातलेले जे अटी आसात किंवा नियम आसात ते सगळे पाळून विसर्जन लोक करतले आणि त्यामुळे हे संकट दूर जातले अशी आम्ही अपेक्षा करता। सगळ्यांची सगळ्या